चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक खास रेसिपी दाखवणार आहे जी अगदी मोस्ट डिमांडेड आहे। खूप जणांनी मला कमेंट्स केल्या होत्या की रेसिपी दाखवा, म्हणून मी आज तुम्हाला खास करून पंजवणीची रेसिपी दाखवणार आहे। पंजवणी म्हणजे एक प्रकारचा सार आहे जो पोटाच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असतो। ह्याविषयीची बरीचशी माहिती मी बाफोळ्यांची जी रेसिपी दाखवली ओल्या बोंबलाची त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे। तो व्हिडिओ तुम्हाला एंड स्क्रीनला सुद्धा दिसेल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये सुद्धा मिळेल, नक्की पाहून घ्या। कारण त्या व्हिडिओमध्ये मी बाफोळ्यांविषयी बरीचशी माहिती दिलेली आहे। बाफोळ्या कशा असतात, त्या कुठे मिळतात, जे औषधी गुणधर्म काय काय आहेत, कशासाठी उपयोगी पडतात हे सुद्धा मी त्यामध्ये सांगितलेलं आहे। ह्या बाफोळ्या ह्या थंडीच्या सीझन मध्येच आठवडी बाजारामध्ये येतात। ज्या बायका लहान मुलांच्या बांगड्या, गळ्यातली फण्या वगैरे घेऊन बसतात त्यांच्याकडे ह्या साधारण दिवाळीच्या आसपास बाफोळ्या मिळत असतात, तर तुम्हाला त्या मिळाल्या त्या नक्की खरेदी करा। ह्या बाफोळ्या अगदी औषधी असतात आणि पोटाच्या विकारांवरती अतिशय चांगले असतात। त्यामुळे हा जो बाफोळ्या घातलेला सार आहे हा अपचन झालं, डायरिया झाला किंवा लूज मोशन झाले, पोटात दुखत असेल तर अशा वेळेला तुम्ही लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना तसेच कोणालाही हा सार दिला तर त्यांना चांगली ताकद येते आणि चांगलं ते खाल्लेलं पचतं। तर असा हा औषधी सार किंवा पंजवणी कसं बनवायचा आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहणार आहोत। परंतु त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. हा पंजवणी सार आपण एक 4 ते 5 माणसांसाठी बनवतोय, त्याचा मी तुम्हाला अंदाज सांगते। आपण घेतलेला आहे अर्धा चमचा हळद, अगदी 12 ते 15 पाकळ्या बाफोळ्या घेतलेल्या आहेत। त्याचबरोबर मी एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि एक अर्ध्या लिंबा एवढी मी चिंच घेतलेली आहे। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, एक छोटीशी हिरवी मिरची अगदी एकच घेतली आणि छोटी घेतलेली आहे आणि 3 कळ्या लसूण घेतलेला आहे मी। त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी साजूक तूप, चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळ। आता आपण हे तूप, मीठ आणि गूळ ह्या 3 गोष्टी सोडून इतर जे सर्व साहित्य ह्या प्लेटमध्ये आहे म्हणजे कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं, तांदळाचं पीठ, बाफोळ्या, हळद आणि चिंच हे सर्व इन्ग्रेडियंट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अगदी याची बारीक फाईन पेस्ट करणार आहोत, वाटण करणार आहोत। हे बघा मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे। आता मी थोडंसं पाणी वापरून ह्याची फाईन पेस्ट करून घेणार आहे। आता मी हे वाटून घेते। हे बघा अशा पद्धतीने मी छान पेस्ट करून घेतलेली आहे, शक्य तितकी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। हे बघा आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे। आता आपण सार तयार करणार आहोत, परंतु त्याआधी मी तुम्हाला आमच्या लहानपणीची एक छोटीशी आठवण शेअर करणार आहे जी पंजवणी बरोबर रिलेटेड आहे, म्हणून मी तुम्हाला मुद्दामून सांगते। आम्ही लहान होतो म्हणजे शाळेत जात होतो तोपर्यंत आमचे वडील म्हणजे आम्ही त्यांना भाऊ म्हणायचो, आमचे भाऊ आम्हाला दर 6 महिन्याच्या अंतराने एरेंडेल द्यायचे। म्हणजे पोट साफ होण्यासाठी पहिलीचे लोक एरेंडेल घ्यायचे आणि त्यामुळे चांगलं पोट साफ व्हायचं आणि जंत वगैरे असतील तर ती पडून जायची। तर हे एरेंडेल प्यायला आम्हाला इतका कंटाळा यायचा, आम्ही 4 भावंड आम्हाला एकाच दिवशी हे एरेंडेल दिलं जायचं। भाऊ जंताच्या गोळ्या घेऊन आल्या म्हणजे आता जशी झेंटेलच्या गोळ्या मिळतात तेव्हा तशा त्या जंताच्या गोळ्या ते आणायचे, ते कुठल्या होत्या ते मला माहिती नाही। आणि त्या जंताच्या गोळ्या आणल्या की आम्ही समजायचो की आता रविवारी आपल्याला एरेंडेल प्यायचं आहे, कारण शाळेला सुट्टी असायची रविवारी, त्यामुळे रविवारीच ते दिलं जायचं। तर भाऊ आम्हाला आदल्या दिवशी जंताच्या गोळ्या द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आई कोरा चहा बनवायची आणि एवढा छोटा पेला भरून तो कोरा चहा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा एरेंडेल तेल आणि ते आम्हाला प्यायला लावायचे सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी। आणि आम्ही ते अगदी नाक वगैरे बंद करून कसं कसं प्यायचो। माझा 2 नंबरचा भाऊ आहे तो तर खूप वैतागायचा, तो अगदी मोरीजवळ उभा राहूनच हे एरेंडेल प्यायचा, कारण त्याला उलटी झाली तर तो लगेच तिकडे उलटी करेल म्हणून। परंतु त्याला भाऊ खूप ओरडायचे आणि ते प्यायलाच लावायचे आणि आम्ही 4 जण हे अशा पद्धतीने एरेंडेल घ्यायचो आणि मग दुपारी 12 वाजेपर्यंत 4-5 वेळा पोट साफ व्हायचं आणि अशी कडकडून भूक लागायची ना की मग त्यावेळेला आई हा पंजवणी सार आणि मऊ भात असं आमचं त्या दिवशीचं जेवण असायचं आणि आम्हाला खूप भूक लागलेली असायची, त्यामुळे आम्ही सपाटून ते खायचो। आणि त्या दिवशी त्या भात आणि पंजवणीशिवाय आम्हाला काहीच दिलं जायचं नाही। तर अशी ही आमची लहानपणीची गमतीशीर आठवण तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून कळवा। तसेच तुमच्याही काही आठवणी असतील तर त्या सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा।
तसेच फ्रेंड्स, आता जो मी तुम्हाला एरंडेल तेलाचा उपाय सांगितला तो तुम्ही स्वतःहून करायला मात्र जाऊ नका. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कोणताही उपाय करा. कारण आता पहिल्यासारखे दिवसही नाहीत आणि पहिल्यासारखी औषधही नाहीत. पहिले आपण म्युन्सिपालिटीच्या नळाच्या टॅपला तोंड लावून पाणी प्यायचो, आपल्याला काहीही व्हायचं नाही. परंतु आत्ताच्या मुलांना आरोचं आणि वॉटर प्युरिफायरचं पाणी पिऊन सुद्धा पोटाचे त्रास होतात, आजार होतात. त्यामुळे कोणताही उपाय करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे आणि गॅस मी स्लो ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालणार आहोत. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. आता तूप गरम झालेलं आहे. खूप कडकडीत उकळवायचं नाहीये, कारण आपण डायरेक्ट वाटण घालणार आहोत, नाही तर वाटण करपण्याची शक्यता असते. आता आपण जे वाटण वाटून घेतलंय ते मी ह्याच्यामध्ये घालते. चांगलं परतून घेऊया. वाटण चांगलं परतल्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी घालणार आहे. चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण लागलेलं आहे त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास एवढा पाणी घेतलेला आहे, म्हणजे आपलं वाटण वाया जाणार नाही. हे पाणी आपण घालूया सारामध्ये. आता आपण एक चांगली उकळी काढून घेऊया. हे बघा, पंजवणी सार असाच पद्धतीने पातळ असा केला जातो. तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ऍडजस्ट करू शकता. साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण घालू शकतो. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्याला जाडसरपणा येतो. कारण ह्या वाटणामध्ये आपण नारळ वगैरे काहीही वापरलेला नाहीये. जर तुम्हाला वाटलं की खूप पातळ आहे तर तुम्ही थोडंसं तांदळाची पिठी अजून पाण्यामध्ये भिजवून घालू शकता, परंतु काहीच गरज नाही. अशा पद्धतीने हा पातळच केला जातो. आता आपल्या साराला म्हणजे पंजवणीला छान उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. त्याचबरोबर आपण घालणार आहोत गूळ. गूळ नसेल तर तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. हे बघा, आपला सार तयार होत आहे. अगदी 1 मिनिटभर आता उकळी घेतली की आपला सार तयार होईल. अतिशय चविष्ट लागतो. ह्याच्यामध्ये 5 चवी असतात, म्हणजे आंबट, गोड, तिखट, कडवट, तुरट अशी चव असल्यामुळे ह्याला पंजवणी असं म्हटलं जात असावं. बाफोळ्या ह्या थोड्याशा तुरट कडवट असतात, त्यामुळे त्या अगदी कमी प्रमाणात वापरल्या जातात. तसेच ह्या पंजवणीमध्ये 5 वाणे सुद्धा आपण वापरतो, म्हणजे मिरची, कोथिंबीर, लसूण, बाफोळ्या, जिरं, त्यामुळे सुद्धा ह्याला पंजवणी म्हणत असावे. हे बघा, आता 1 मिनिटभर मी उकळून घेतलेला आहे आणि आपला छानपैकी चविष्ट असा सार, औषधी सार तयार झालेला आहे, पंजवणी तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा अनुभव आला मला कमेंट्स करून कळवा. आता मी गॅस बंद करते. फ्रेंड्स, आता आपला पंजवणी सार तयार झालेला आहे. आता आपण हा बाउलमध्ये सर्व करूया. तुम्ही हा पंजवणी सार जर नॉर्मल असाल, काही आजार नसेल तरी सुद्धा खाऊ शकता बरं का. ह्याच्याबरोबर कडकडीत तळलेले सुके बोंबील खूप भन्नाट लागतात, खूप छान लागतात. तर गरम गरम भात, पंजवणी सार आणि कडकडीत सुका बोंबील तळलेला हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स, आता मी सार बाउलमध्ये सर्व करते. अतिशय खूप छान सुगंध सुटलेला आहे, आंबट गोड असा, आणि अगदी खूप टेम्पटिंग असा हा सार लागतो गरम गरम मऊ भाताबरोबर. तर फ्रेंड्स, आजची ही पंजवणी साराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसे तुम्ही माझे चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असतं ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.